कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. जर पंतप्रधान नरेंद्र मोदी मालवण दौऱ्यावर येत आहेत म्हणून बांधकामावर बंदर विभाग कारवाई करत असेल तर आम्ही साम दाम दंडभेद करून प्रशासनाविरुद्ध लढायला तयार आहोत, असा इशारा मच्छीमार नेते दिलीप घारे यांनी दिला. प्रधान कार्यालयाने निर्गमित केलेल्या वेळेप्रमाणे राष्ट्रपती व पंतप्रधान यांचा केवळ एकच दिवसाचा मालवणमध्ये दौरा आहे. मग 1.5 महिना अगोदर या ठिकाणच्या व्यावसायिकांची तात्पुरत्या स्वरूपातील बांधकामं पाडण्याचा शासनाचा हेतू कोणता? याचे स्पष्टीकरण राजकीय प्रतिनिधी देऊ शकतील का? जर आमचेच व्यवसाय या ठिकाणी बाधित होत असतील तर सगळ्यांमध्ये, सर्व व्यावसायिकांमध्ये या बंदी पुकारली जाईल. ते पर्यटन असो, मासेमारी असो किंवा पर्यटन संबंधित इतर छोटे मोठे व्यवसाय असो. मोदी साहेबांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जर या नोटिसा अदा केल्या असतील तर अनधिकृतचा शिक्का केवळ दांडी आणि राजकोट येथीलच लोकांना का? देवबाग, तारकर्ली, वायरी याही भागात शासकीय जागेवर असलेली अनधिकृत बांधकामे शासन तत्परतेने पाडणार काय? जर आम्हाला एक भूमिका आणि इतरांना जर दुसरी भूमिका असेल शासनाची, तर आम्ही येन केन प्रकारेण साम दाम दंडभेद तत्वाचा वापर करून शासनाशी लढण्यास तयार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.